2024 एवढं भन्नाट वर्ष होतं की त्याचा शेवट पण भन्नाटच व्हायला हवा. म्हणून याने जुलैलाच ठरवलं आणि 10 दिवसात 3 देश फिरायचं नियोजन केलं. त्यातला पहिला देश होता हंगेरी, ज्याने 2024चा शेवट करणार होतो. ऑस्ट्रिया हा दुसरा देश, ज्याने 2025 या वर्षाची सुरुवात आम्ही केली. आणि झेक रिपब्लिक किंवा झेकिया या देशात आम्ही या ट्रिपचा शेवट आणि लग्नाचा पहिला वाढदिवस साजरा केला. 4+2+3 बरोबर 10 असं इक्वेशन होतं या दिवसांचं. वाटेवरच विमानाच्या खिडकीतून आल्प्स माउंटेन्सवर ही बर्फाची चादर पांघरलेली दिसली आणि ना माझ्या खिडकीमध्ये पण बर्फ जमा झालेला. बुडापेस्ट ट्रॅव्हल कार्ड. हे ट्रॅव्हल कार्ड असं आहे की एअरपोर्टच्या बाहेर पडताच एक तिकीट मशीन आहे. त्यामध्ये तुम्ही 24 तास, 48 तास किंवा 72 तासांचं असं हे ट्रॅव्हल कार्ड खरेदी करू शकता. जेवढ्या वेळाकरता ट्रॅव्हल कार्ड खरेदी केले तेवढ्या वेळाकरता संपूर्ण बुदापेस्टमध्ये तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज करू शकता. या पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये मेट्रो, ट्रॅम्स आणि बसेस कव्हर होतात. हंगेरियन फोरिन ही इथली करन्सी आहे आणि दोघांचं 72 तासांचं ट्रॅव्हल कार्ड आणि एअरपोर्ट टू सिटी असं जाण्यासाठी बसचं कार्ड असं आम्हाला एकूण 15,400 हंगेरियन फोरिन इतका खर्च आहे. आत्ताच पोचलोय. फेमस जागी आलोय. गुगलवर सर्च करून आलो. थंडी किती आहे सांग? -2 डिग्री आहे. पापड झालाय माझा. पण ही पास्ता खूप फेमस आहे इथलं आणि मी खूप एक्सायटेड आहे. अँड दिस इज द प्लेस. इथून फक्त पिकअप करायला लागतं. एकदम रेस्टॉरंट सिम्पल आहे. 4 ऑप्शन्स आहेत फक्त. चिकनचे 3 ऑप्शन्स आहेत आणि एक मीटचं आहे. एवढंच आहे. माझा डॉन पास्ता आहे आणि तुझं काय होतं? आय डोंट रिमेंबर. समथिंग विथ पार्सले, ब्रॉकोली आणि हे व्हाईट बॉल्स कसले? सांगशील काय? मला माहीत नाही त्याचं नाव, कारण हंगेरियन लँग्वेजमध्ये काय बोलतात मला माहीत नाही आहे. पण लेट मी टेस्ट. गुगलवर आम्ही सर्च केलं. आत्ताच आम्ही एंटर केलं आहे सिटीमध्ये, बुडापेस्टमध्ये, आणि आम्ही सर्च केलं की जवळपास काय खायला भूक खूप लागलेली. तर गुगल रिव्ह्यूजने खूप चांगलं रेटिंग दिलं आहे म्हणून आम्ही सर्च केलं. आतमध्ये खायला नाही आहे, बाहेरच आहे. खूप थंडी आहे पण तरी पण आम्ही एन्जॉय करतो आहे. बिझनेस आहे ना बाबा. कसला बिझनेस? स्कूल. इथं 4 दिवस राहण्यासाठी ACME अपार्टमेंट्स नावाचं एअरबीएनबी बुक केलं, ज्याचा खर्च आणि डिटेल्स मी व्हिडिओच्या शेवटी दिलेला आहे.
अगदी दर 2 मिनिटाला शहराच्या मध्यभागातून जाणारी ट्रॅम चालू असते. चुकून कुठे उतरलो नाहीतर एखाद्या चुकीच्या ॲड्रेसला गेलो तरी परत दुसऱ्या मिनिटाला आपल्याला दुसरीकडे जाता येतं. आणि बुदापेस्ट ट्रॅव्हल कार्ड घेतल्याचा इथे फायदा होतो. बुदापेस्टमध्ये जगातली वन ऑफ द ओल्डेस्ट मेट्रो सिस्टीम आहे. लाईन नंबर 1 जी अजूनही आहे आणि तिला मिलेनियम अंडरग्राऊंड असं बोललं जातं, जी 1896मध्ये ओपन झाली आहे आणि ती फर्स्ट मेट्रो ऑन कॉन्टिनेंटल युरोप अशी ओळखली जाते, जी स्टील इन ऑपरेशन आहे आणि तिला युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट्सचा दर्जा दिला गेला आहे. बुदापेस्टमध्ये आल्यावर 5 अशी ठिकाणे जिथं तुम्ही गेलाच पाहिजे. त्यातलं पहिलं म्हणजे क्रिसमस मार्केट्स. इथली क्रिसमस मार्केट्स 15 नोव्हेंबर ते 31 डिसेंबर अशी चालूच असतात. बुदापेस्टमध्ये चिमणी केक फेमस आहे आणि चिमणी केक खायला मला आवडेल. या क्रिसमस मार्केट्सची एक खासियत असते. जे इथलं ट्रॅडिशनल फूड आहे ते घ्यायला त्या स्टॉल्सवर अर्धा तास पाऊण तासांची लाईन असते. चिमणी केक हे इथलं ट्रॅडिशनल फूड. या 3 जणींचा हा स्टॉल होता. एक जण लाटायची, रोल बनवायची, एक जण भासायची विस्तवावर आणि एक जण विकायची. $2,500 हंगेरियन फोरिन देऊन घेतलेला हा चिमणी केक होता. चिमणी केक बद्दल तुझं काय जर आपण फ्लेवर चांगला नाही घेतला और एवढं टेस्टी नव्हतं. डिसअपॉइंटेड आहे. खूप लाईन होती तिथं. जाऊ दे आता बी. बुदापेस्टमधलं सेंट बॅसिलिका क्रिसमस मार्केट फेमस आहे आणि खाण्याचे स्टॉल्स जे कॉमन क्रिसमस मार्केटमध्ये आहेत तेच इथे आहे. या साईडला बॅसिलिका आहे आणि क्रिसमस ट्री आहे. ही बाई जी बनवतीये त्याला लांगोस बोलतात. हे पण एक ट्रॅडिशनल फूड आहे.
400 इतके पैसे देऊन आम्ही दोघं या फेरी व्हीलमध्ये बसलो आणि या फेरी व्हीलमध्ये संपूर्ण बुदापेस्ट सिटीचा व्ह्यू दिसतो. तुला पण मोह आवरत नाहीये ना? मोह हे काय आहे का? चिंपलाकड ही एक इंस्टाग्राम प्लेस होती म्हणून हे बघण्यासाठी मी क्युरियस होते. पण इथं आल्यावर समजलं हा 2 फ्लोअरचा बार असून इथे प्रत्येक भिंतीवर काही ना काहीतरी आर्ट आहे. कुणी काढलं, कधी काढलं त्याबद्दल काही माहिती नाही आहे. पण इथलं म्युझिक आणि इथला ॲम्बियन्स हे खूप वेगळं होतं. आम्ही संध्याकाळच्या वेळी इथं गेलो होतो पण एका तासात जवळजवळ 1000-2000 लोक या ठिकाणी फिरून गेले. आणि हो, इथे एंट्री फ्री आहे. फक्त फिरून आणि बघून तुम्ही रिटर्न येऊ शकता. बुदापेस्टमधला हा आमचा दुसरा दिवस होता आणि दुसऱ्या दिवसाची सुरुवात आम्ही द मोस्ट एक्साइटिंग प्लेसने करणार होतो. पण रस्ता क्रॉस करायच्या आधीच दिसलं की -2 -3 टेम्परेचरमध्ये जवळजवळ 100 ते 150 लोक या कॅफेसाठी वेटिंगसाठी लाईनमध्ये उभे होते. एवढ्या थंडीमध्ये उभं राहायची माझी अजिबात इच्छा नव्हती. पण इथं इंडियन जुगाड कामी आला. समजणाऱ्यांना समजेलच. विसाव्या शतकात बांधल्या गेलेल्या या कॅफेला 2011 साली जगातील सर्वात सुंदर कॉफी हाऊस किंवा कॅफे म्हणून नामांकन मिळालं. तुम्ही जर सर्च केलं द मोस्ट ब्युटिफुल कॅफे इन द वर्ल्ड तर पहिलं नाव कॅफे न्यूयॉर्क बुदापेस्ट असंच येतं. थँक्यू सो मच. 24 कॅरेट गोल्ड हॉट चॉकलेट, हंगेरीची नॅशनल डिश गुलास सूप आणि अजून एक व्हेजिटेबल सूप असं आम्ही इथे भरपेट ब्रेकफास्ट केलं आणि त्याची किंमत होती जवळजवळ 23,000 हंगेरियन फॉरेन.
कॅफेमधून पोट भरून खाऊन आम्ही बाहेर पडलो. आता आम्ही बुधा कॅसलला चाललो आहे. एवढी मोठी लाईन होती, 1 तासाची लाईन होती, पण आम्हाला 5 मिनिटात एंट्री भेटली प्रायोरिटी बेसिसवर. त्यामुळे माझा नवरा खुश नाहीये. त्याला लाईनमध्ये थांबायचं होतं गारठ्यात, थंडीत. पण खूप महाग येते. फोटोजसाठी चांगलं आहे, इंस्टाग्रामसाठी, पण अदरवाईज इट इज ओके. एवढं काय. ओके, बाय, सी यू. नेक्स्ट टुरिस्ट डेस्टिनेशन आहे बुधा कॅसल अँड फिशरमॅन्स बोस्टन. हे आहे बुधा कॅसल. मुळात बुडापेस्ट ही एकच सिटी असली तरी बुधा आणि पेस्ट अशी डिवाईड झाली आहे. डॅन्यूब रिव्हर हे 2 भाग करते. बुधा हे मोर हिस्टॉरिक हिली आहे आणि पेस्ट हे मॉडर्नाइज्ड नाईट लाईफ आणि रेस्टॉरंटसाठी खूप फेमस आहे. आम्ही पेस्टमध्ये राहिलो होतो. पेस्टवरून बुधाकडे यायला ट्रॅम अवेलेबल आहे, मेट्रो आहे आणि बसेस सारख्या अवेलेबल असतात. बुधा कॅसलचं रिनोव्हेशनचं काम सुरू असल्यामुळे बुधा कॅसलकडून चेन ब्रिज बघितला आणि पुढे फिशरमॅन्स बोस्टनकडे जायला आम्ही निघालो. बुधा कॅसलकडून फिशरमॅन्स बोस्टनकडे जाताना चेन ब्रिजचा आणि पेस्ट या साईडचा पॅनोरामिक व्ह्यू आपल्याला दिसतो. सगळ्यात फेवरेट आहे माझं. फोटोज खूप छान येतात, ते आर्किटेक्चर पण खूप छान आहे. हंगेरी हा देश युरोपमध्ये फिरण्यासाठी स्वस्त असा देश समजला जातो. इथं बघण्यासाठी मॉन्युमेंट्स किंवा आर्किटेक्चर फ्री आहे. फिशरमॅन्स बोस्टन या मॉन्युमेंटच्या आर्किटेक्चरल रिझेम्बलन्समुळे या मॉन्युमेंटला हंगेरियन डिझनीलँड म्हणूनही ओळखलं जातं. अक्कल आणि स्किल असलं की माणूस किती पैसा कमवू शकतो याचं हे ज्वलंत उदाहरण. या मॉन्युमेंटच्या इथे हा गिधाडवाला बसला होता. तो गिधाड आपल्या खांद्यावर ठेवायचा, त्याला काहीतरी इन्स्ट्रक्शन द्यायचा, लोक फोटो काढून घ्यायचे
आणि या 2 मिनिटाचे तो 10 युरो चार्ज करायचा. हा खूप सुंदर. कधी केला असेल तुला वाटतं? आय थिंक 1990s नंतर हे स्ट्रक्चर केलेलं असेल, पण आय एम शुअर की हे खूप नवीन आहे. मी ऑपोजिट म्हणेन, काय हे खूप जुनं असणार आहे, पेंट केलेलं असेल, रेनोव्हेट केलेलं असेल. त्याचं म्हणणं खरं होतं, कारण जेव्हा आम्ही गुगल केलं तेव्हा कळालं की चेन ब्रिज इज द फर्स्ट परमनंट स्टोन ब्रिज कनेक्टिंग पेस्ट अँड बुदा. आणि हा ब्रिज 1849 साली बनवला गेला आहे आणि माझं म्हणणं होतं 1990 सालचा असेल. चेन ब्रिजकडून पार्लमेंटकडे पायी जाता येतं आणि रस्त्याला आम्हाला हा स्टॉल लागला. तिथे आम्ही स्ट्रूडल नावाचं एक ट्रेडिशनल फूड खाल्लं जे गोड लागतं. एकोणीसशे 44-45 साली दुसऱ्या महायुद्धादरम्यान हंगेरीमध्ये 3,500 लोक, ज्यातले 500 ज्यूज होते, त्यांना डॅन्यूब नदीजवळ शूज काढायला लावले आणि त्यांची हत्या करून त्यांना नदीत टाकलं. त्यांच्या विस्मरणात हे लोखंडी शूज ठेवले आहेत आणि त्याला मॉन्युमेंट म्हणून प्रसिद्ध केलं आहे. हंगेरीची पार्लमेंट बिल्डिंग ही जगातली 3री मोठी पार्लमेंट म्हणून सध्या प्रसिद्ध आहे. माझ्या मागे आहे ती हंगेरियन पार्लमेंट आहे, जिची हाईट 96 मीटर्स आहे आणि हंगेरीमधल्या तर बुदापेस्टमधल्या बऱ्याच बिल्डिंग्स ह्या 96 मीटर्स आहेत आणि ह्या बिल्डिंगच्या मेन एंट्रन्सला पण 96 स्टेप्स आहेत. 896 AD मध्ये हंगेरीची प्रिन्सिपॅलिटी एस्टॅब्लिश झाली आणि 96 या नंबरला महत्त्व दिलं गेलं. आणि गमतीची गोष्ट माहिती आहे, हंगेरियन नॅशनल अँथेम पण 96 सेकंड्सचा आहे. न्यू इयर सेलिब्रेशनसाठी आम्ही पार्लमेंट एरियात गेलो होतो आणि तिथं अशी फटाक्यांची आतिषबाजी सुरू होती. आजचा आमचा बुदापेस्टमधला हा 3रा दिवस. बुदापेस्ट ज्या गोष्टीसाठी जगप्रसिद्ध आहे त्या ठिकाणी आजचा दिवस आम्ही घालवणार होतो. थर्मल बाथ कॅपिटल ऑफ द वर्ल्ड अशी बुदापेस्टची एक वेगळी ओळख आहे. या शहरात नॅचरल हॉट थर्मल वॉटर स्प्रिंग्स आहेत. सेचेनी बाथ हा बेस्ट अँड लार्जेस्ट बाथ असून इथं 15 इनडोअर आणि 3 ग्रँड आउटडोअर थर्मल हॉट वॉटर पूल्स आहेत. 26,700 हंगेरियन फोरिन इतकं दोघांचं तिकीट होतं, जे संपूर्ण दिवसभराचं होतं. टॉवेल आणि चप्पल्स घेऊन जायला विसरायचं नाही.
सकाळी सकाळी लवकर गेलं तर इथे एंट्रीसाठी लाईन नसते, नाहीतर नंतर भली मोठी लाईन लागते. डिसेंबर 2024 हा संपूर्ण दिवस आम्ही थर्मल बाथ केल्यानंतर हॉट चॉकलेट पिलं आणि ह्या फॅशन स्ट्रीटवर घालवलं. तुझं 2025 फोन लाव ना तू, नाहीतर इंटरनेट गरम करेल. जेवायचं आहे तुला? मिर्च मसाला. माझे हात गेले कामात ना. त्याची कॅप किती क्यूट आहे. करतात का ते आता ऑन करून गेले बघ. वर आपण आलोय आणि ते खूप छान सजवलं आहे. 2024चा शेवट या देशामध्ये झाल्यानंतर 2025ची सुरुवात आम्ही एका नवीन देशात करणार आहोत. तर भेटूया एका नवीन देशात. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.